हे गाइज, वेलकम टू द ज्युडिशियल विंग्स, द नॉलेज ऑफ ज्युडिशरी एक्झिक्युटिव्ह अँड लेजिस्लेशन. मी ॲडव्होकेट पल्लवी गावंडे पुन्हा तुमच्यासोबत आलेले आहे. आणि जसं की तुम्हाला व्हिडिओवरून कळालंच आहे की हा जो व्हिडिओ आहे तो रेंट कंट्रोल ॲक्टशी रिलेटेड आहे. आणि रेंट कंट्रोल ॲक्टची लेक्चर सिरीज घेऊन मी तुमच्यासाठी JMFC आणि DJसाठीही हा विषय आहे. तर या दोन परीक्षासाठी, या दोन एक्झामिनेशनसाठी आपण या ॲक्टला इथेच तयार करू शकतो. भरपूर स्टुडंटचे मला मेसेज येत आहेत की मॅडम आम्हाला फक्त रेंट कंट्रोल ॲक्टसाठी ऑनलाईन क्लासेस लावायचे आहे. तर इथे रेंट कंट्रोल ॲक्टसाठी अजिबात कुठलेही क्लासेस लावण्याची गरज नाही आहे. ऑलरेडी क्लास कुठे केलेले असेल आणि बाकीच्या ॲक्टच्या कन्सेप्ट क्लिअर असेल, बट रेंट कंट्रोल ॲक्ट थोडाफार विसरला असाल किंवा मग कन्सेप्ट क्लिअर नसेल तर इट्स ओके. मी तुम्हाला इथे लेक्चर सिरीजमध्ये रेंट कंट्रोल ॲक्टबद्दल जे काही आपल्याला प्रिलिम्सला आहे ते इथे प्रोव्हाइड करणार आहे आणि मेन्समध्ये हा विषय तुम्हाला नाही आहे. सो अजिबातच वेळ वाया न घालवता आपण रेंट कंट्रोल ॲक्टबद्दल आता बोलूया. आणि रेंट कंट्रोल ॲक्टमधलं जेवढं काही मटेरियल तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये येणार आहे तेवढंच स्टडी करा. एक्स्ट्रा काहीही याचा उपयोग नाही की हे कुठल्या कमिटीने स्थापन केलेलं आहे, रेंट कंट्रोल ॲक्टचा पर्पज काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, याच्यावर काही भर न देता फक्त एक्झामच्या दृष्टिकोनातून जे की प्रिलिम्स आहे तुमची 8 मार्काचं याचं जे आहे ते ॲव्हरेज आहे. कमीत कमी 7 ते 8 मार्कावर तुम्हाला इथे प्रश्न येतात. आणि काही नाही, शेवटी एक पानावर याचा चार्ट तयार केला तर तुम्ही इझिली एकही क्वेश्चन तुमचा तिथे लेफ्ट होणार नाही. सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्ही बिलकुल व्यवस्थित करू शकता. तिथे सगळ्यात आधी आपल्याला एक डेट महत्त्वाची आहे जी काही 31/3/2000 इथे आपल्या इफेक्टमध्ये मान्यता मिळाली आहे रेंट कंट्रोल ॲक्टला. दॅट्स इट. त्यानंतर दिस ॲक्ट रिसिव्ड द असेंट ऑफ द प्रेसिडेंट ऑन 8th March 2000. असेंट वॉज फर्स्ट पब्लिश इन द महाराष्ट्र गव्हर्नमेंट गॅझेट पार्ट 4 ऑन द 10th March 2000. या डेटची इतकी आवश्यकता नाही आहे, पण जरी तुम्हाला लक्षात ठेवायची तर 31/3/2000 ही डेट लक्षात ठेवणं गरजेचे आहे. बाकी तुम्हाला लक्षात ठेवायचे तर तुम्ही बाकीच्याही ठेवू शकता, पण महत्त्वाची 31/3 आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही काय महत्त्वाचं हे सरळ सरळ नोटिक करतही जाऊ शकता. त्यानंतर an act to unify, consolidate and amend the law relating to the control of rent and repair of a certain premises and of evictions and for the encouraging the construction of new houses, assuring the fair return on the investment by landlord and to provide for the matter connected with the purpose of aforesaid. तर युनिफाय म्हटलंय म्हणजेच एकत्रीकरण, सगळे युनिफिकेशन करणं आणि कन्सोलिडेट एखाद्या रेंट कंट्रोलचे जे तुमचे अग्रीमेंट्स आहेत त्याला एक मजबूत बनवणं, कन्सोलिडेट करणं. त्यानंतर लॉ रिलेटेड टू द रेंट कंट्रोलवर जे काही लॉ असतात ते इथे बनवण्याचं काम, जे काही तुमचे नियम्स रूल्स आहेत इथे देण्याचं काम हा ॲक्ट प्रोव्हाइड करतोय तुम्हाला. त्यानंतर रिपेअर, सर्टन प्रिमायसेस, इव्हिक्शन ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिल्या. मग काय नियम आहेत ते सगळे दिलेले आहेत की किती दिवसाची नोटीस पाठवावी, इव्हिक्शन्स असेल तर लँडलॉर्डचे काय राईट्स आहेत, टेनंटचे काय राईट्स आहेत, हे ॲक्ट आपल्याला प्रोव्हाइड करतं. हा ॲक्ट पूर्ण एक्सपिडियंट, युनिफाय, कन्सोलिडेट द रेंट रिलेटेड जे मॅटर्स आहेत त्यांना लागू करण्यात येणार आहे. प्रत्येक स्टेटमध्ये हा ॲक्ट जसा की बनवला आपल्या महाराष्ट्र स्टेटने तसा प्रत्येक स्टेटमध्ये हा ॲक्ट असणार आहे, लोकल लॉ. आणि हा जे 15th year ऑफ रिपब्लिक डे आहे त्यावेळेस हा अंमलात आणण्यात आलेला आहे. पण हेही महत्त्वाचं नाही आहे तुमच्या, ठीक आहे. आता महत्त्वाचं काय आहे ते पुढे बघूया. शॉर्ट टायटल, एक्सटेंट अँड कमेंटमध्ये काहीही नाही आहे. हा ॲक्ट रेंट कंट्रोल महाराष्ट्राचा आहे आणि होल महाराष्ट्राला लागू होणार इतकंच ते सांगत आहे. त्यानंतर आपल्याकडे महत्त्वाचं सेक्शन आहे सेक्शन 2. त्याच्यामध्ये म्हटलं ॲप्लिकेशन. या ॲक्टचं ॲप्लिकेशन कशा प्रकारच्या रेंट मॅटरला होणार आहे, कुठले प्रिमायसेस तुमचे कुठल्या प्रकारे रेंटनी दिलेले आहेत तुम्ही त्या यालाच लागू होणार आहे. तर दिस ॲक्ट शॅल इन द फर्स्ट इन्स्टंट अप्लाय टू द प्रिमायसेस लेट फॉर द पर्पज ऑफ रेसिडेन्स, एज्युकेशन, बिझनेस, ट्रेड ऑर स्टोरेज इन द एरिया स्पेसिफाईड इन शेड्यूल 1 अँड शेड्यूल 2. जे मागे आपल्याला शेड्यूल दिलेले आहेत त्याच्यामध्ये काही सिटीज, टाउनचा एरिया दिलेला आहे. त्या टाउनमध्ये त्या शेड्यूलमध्ये ते सांगितलं आहे सगळं. तर त्याच्यामधल्या ज्या सिटीज आणि टाउन्स आहेत तर तिथे हा ॲक्ट लागू होणार आहे. पण कशाला लागू होणार आहे तर रेसिडन्स पर्पजसाठी. म्हणजे माझ्याकडे घर आहे तर मी अर्ध घर माझं किरायाने देऊ शकते फॅमिलीला एक्सेट्रा. एज्युकेशनसाठी म्हणजे मी क्लासेससाठी किंवा कॉलेजसाठी किंवा कुठेही एज्युकेशन पर्पजसाठी ते मी जी प्रिमायसेस आहे ती किरायाने देऊ शकते. बिझनेस पर्पजसाठी कुणाला इथे छोटा मोठा बिझनेस करायचा माझ्या प्रिमायसेसवर तिथेही तो करू शकतो. ट्रेड आणि स्टोरेज, ठीक आहे. ट्रेड आणि स्टोरेज म्हणजे काही वस्तू स्टोअर करून ठेवायच्या आहे, गोडाऊन्स वगैरे आहेत त्याच्यासाठीही हा ॲक्ट तिथे लागू होणार आहे. तर इथे हा 5 ज्या गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला ते खूप महत्त्वाच्या आहेत. जसे तसे आपल्याला प्रिलिम्समध्ये विचारण्यात येतात. त्या ह्या लक्षात कशा ठेवायच्या.
तर याला REBTS असं आपण म्हणू शकतो, रिबर्ट्स, ठीक आहे की नाही, रेसिडेंट, एज्युकेशन, बिझनेस, ट्रेड अँड स्टोरेजसाठी हा ॲक्ट वापरू शकतो. त्यानंतर इथे म्हटलं हे सगळे जे आता महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये येणार आहेत, जे की लॉजिंग, हाऊसिंग, रेट्स कंट्रोल एक्सेट्रा, हे खाली जे दिलेले आहेत ते हे महत्त्वाचं नाही म्हणून मी वाचणार नाही. जरी होल महाराष्ट्राला दिलं असेल किंवा तरीही तिथे शेड्यूलमध्ये दिलं आहे की 1 शेड्यूल आणि 2 की इथे कुठल्या कुठले सिटीज अँड टाऊन आहे तिथे तो लागणार आहे किंवा लागणार नाही हा होल ॲक्ट. खाली जे आधीचे जे सेंट्रल प्रोव्हिन्शियल बिअरर लेटिंग हाऊसेस रेंट कंट्रोल हे होते, हे यामधले आता इथे रेंट कंट्रोलच लागू होणार असा ॲक्ट आहे सांगत आहे तिथे. त्यानंतर सरळ येऊया सेक्शन 2च्या सबसेक्शन 3 मध्ये. इट शॅल ऑल्सो अप्लाय टू द प्रिमायसेस लेट फॉर द पर्पजेस स्पेसिफाईड इन सबसेक्शन 1 इन सच ऑफ द सिटीज ऑर टाउन स्पेसिफाईड इन शेड्यूल 2. डेफिनेटली इथे सांगतायत की जे शेड्यूलमध्ये दिले आहेत इथे जरी म्हटलं असेल एकमध्ये की होल महाराष्ट्राला लागू होणार आहे, तरी पण शेड्यूलमध्ये ज्या सिटीजना ज्या टाउन्सला मेन्शन केलं तिथेच हा ॲक्ट लागू होणार आहे. जिथे महत्त्वाचं नाही तिथे मी फास्ट थोडं कव्हर करते, जिथे महत्त्वाचं आहे जे की परीक्षेत येण्यासारखं आहे तिथे आपण थोडंसं डीपली पाहूया. सो पुन्हा आपल्याकडे ए आणि बी दिलेले आहेत की कुठे लागू होणार कुठे नाही, हे जस्ट फॉर द आपल्या रूल्स आहेत जे की आपल्या ॲक्टचे रूल्स असतात जे बनवण्याच्या आधी हा कुठे लागतो कुठे नाही याबद्दल सांगतात. या प्रकारचे प्रश्न आपल्याला एक्झाम्समध्ये येत नाही. तर सेक्शन 3 वर येऊया डायरेक्टली. एक्झम्पशन्स. ओके, एक्झम्पशन्स या ॲक्टमध्ये काही बाबींना काही प्रिमायसेसला इथे एक्झम्पशन्स दिले की यांना हा ॲक्ट असं डायरेक्टली लागू होणार नाही. ठीक आहे, जर प्रॉपर्टी गव्हर्नमेंटची असेल तर दिस ॲक्ट शॅल नॉट अप्लाय. इथे सरळ म्हणताय की शल म्हटलं आहे, मे पण म्हटलं नाही, डिस्क्रिएशन नाही आहे, कम्प्लिटली मॅन्डेटरी इथे लागणार नाही आहे, कंपल्शन आहे. टू एनी प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द गव्हर्नमेंट ऑर लोकल ऑथॉरिटी. ठीक आहे, जे कोणतीही गव्हर्नमेंट आणि लोकल ऑथॉरिटीची प्रॉपर्टी बिलॉंग करती आहे और अप्लाय ॲज अगेन्स्ट द गव्हर्नमेंट टू अ टेनेन्सी लायसन्स और अदर लाईक रिलेशनशिप created by a grant from a license given by the government. ह्या ज्या गव्हर्नमेंट ऑथॉरिटीच्या प्रॉपर्टीज आहेत, लोकल ऑथॉरिटीच्या प्रॉपर्टीज आहेत, लायसन्सवर गिवन बाय द गव्हर्नमेंट, तुम्हाला बाय दी गव्हर्नमेंट दिलेली आहे इन रिस्पेक्ट्स ऑफ प्रिमाइस ऑर टेकन ऑन लीज ऑर ऑन लायसन्स बाय दी गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंटनी लीज लायसनवर तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, इन्क्लुडिंग एनी प्रिमायसेस टेकन ऑफ बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट. ठीक आहे, ऑन द बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट पण काही प्रॉपर्टी प्रिमायसेस आहे ऑन द बेसिस ऑफ टेनन्सी लायसन्स ऑर अदर लाईक रिलेशनशिप्स by or in the name of the office subordinate of the government authorized. It shall not in respects of a premises or given on license to the government or a local authority or taken on behalf of the government on such a basis by or the name of such a officer. तर इथे म्हटलं आहे, जिथे स्टार्टिंगला म्हटलं आहे की कुठल्याही गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आहे, गव्हर्नमेंटनी टेनन्सी लीजवर दिली आहे, तर तिथे हा ॲक्ट लागू होणार नाही. बट गव्हर्नमेंटनी तुमच्याकडनं पर्टिक्युलर पर्सनकडून ती प्रॉपर्टी किरायाने घेतली तर तिथे हा ॲक्ट लागू होणार आहे. तिथे मात्र इथे एक्झम्पशन दिलेलं नाही आहे. बीमध्ये टू एनी प्रिमायसेस लेट ऑर सबलेट टू बँक्स ऑर एनी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स ऑर एनी कॉर्पोरेशन एस्टॅब्लिश्ड बाय ऑर अंडर एनी सेंट्रल ऑर स्टेट ॲक्ट. काही बँक्स आहेत, पब्लिक सेक्टर्स आहे, अंडरटेकिंग्समध्ये कॉर्पोरेशन्स एस्टॅब्लिश केलेले आहे, एनी सेंट्रल गव्हर्नमेंट और अंडर द सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट असो, और फॉरेन मिशन्स इंटरनॅशनल एजन्सीज आहेत, काही मल्टीनॅशनल कंपनीज आहे अँड प्रायव्हेट लिमिटेड आहे कंपनी अँड पब्लिक लिमिटेड कंपनीज हॅव्हिंग अ पेड अप शेअर कॅपिटल रुपीज 1 करोड और मोर. ज्यांच्या 1 करोड और मोर आहे तिथेही याचं एक्झप्शन दिलेलं आहे. मग लेस असेल 1 करोडच्या आत असेल तर तिथे हे त्यांचं एक्झप्शन दिलेलं नाही आहे, तर तिथे लागू होणार आहे. 1 करोड और मोर पाहिजे तरच इथे एक्झम्पशन तुम्हाला इथे भेटणार आहे. रेंट कंट्रोल इथे लागू होणार नाही. एक्सप्लेनेशन आहे फॉर द पर्पज ऑफ दिस क्लॉज द एक्सप्रेशन बँक मीन्स. तर बँक मीन्स काय, जे काही स्टेट बँक आहेत तुमच्या वगैरे ह्या सगळ्या बँक्सचं इथे डेफिनेशन दिलेलं आहे, तर ते तुम्ही महत्त्वाचं नाही वाचून घेऊ शकतात. फक्त इथे तुम्हाला 2 पॉईंट लक्षात ठेवायचे की गव्हर्नमेंटची जी आहे, गव्हर्नमेंटच्या बिहाफची जी प्रॉपर्टी आहे, प्रिमायसेस आहे, एनी लोकल ऑथॉरिटी आहे आणि 1 करोड किंवा 1 करोडच्या वरची जी प्रॉपर्टी आहे, बँक्स किंवा एनी एजन्सीज आहे, कॉर्पोरेशन आहे, तर त्याला हा ॲक्ट एक्झम्पशन प्रोव्हाइड करत आहे. सेकंडमध्ये येऊया. द स्टेट गव्हर्नमेंट मे डायरेक्ट दॅट ऑल ऑर एनी ऑफ द प्रोव्हिजन्स ऑफ दिस ॲक्ट शॅल सब्जेक्ट टू द कंडिशन सच अ कंडिशन अँड टर्म्स ॲज इट मे बी स्पेसिफाईड नॉट अप्लाय.
काही अजून प्रिमायसेस खाली दिले आहे की तिथे स्टेट गव्हर्नमेंट काही सब्जेक्ट टू द कंडिशन्स टाकून सांगू शकतं की या पर्टिक्युलर मॅटरमध्ये या पर्टिक्युलर प्रिमायसेसला हा ॲक्ट एक्झम्पशन प्रोव्हाइड करणार, इथे लागू होणार नाही. अ स्टेट गव्हर्नमेंट मे डायरेक्ट दॅट ऑल ऑर एनी ऑफ द प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट. ऑल ऑर एनी ऑफ द प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट मीन्स पूर्णच्या पूर्ण रेंट कंट्रोल तिथे नाही होणार लागू, आणि किंवा मग कुठला पार्ट या ॲक्टचा नाही होणार लागू. शाल सब्जेक्ट टू सच अ कंडिशन अँड टर्म इट्स मे बी स्पेसिफाईड नॉट अप्लाय. ओके, तर स्पेसिफिकली त्यांनी A1, 2, 2nd आणि 4thमध्ये जे दिले आहे प्रिमायसेस त्याच्याबद्दल इथे सांगितलं आहे. टू प्रिमायसेस यूज्ड फॉर अ पब्लिक पर्पज. कुठलेही प्रिमायसेस जे की यूज्ड फॉर द पब्लिक पर्पजसाठी होत आहे, ऑफ चॅरिटेबल नेचर और टू एनी क्लास ऑफ ए प्रिमायसेस यूज्ड फॉर सच ए पर्पज, किंवा क्लास ऑफ ए प्रिमायसेस आहे, ठीक आहे, जागा आहे जी की क्लासेस आहे जागेंचा, तोही इथे एक्झम्पशनमध्ये ठेवलेला आहे, नॉट अप्लाय. हे कंडिशन्स विथ कंडिशन्स स्टेट गव्हर्नमेंट हे स्पेसिफिकली आपल्याला सांगत आहे. टू प्रिमायसेस हेल्ड बाय अ पब्लिक ट्रस्ट फॉर अ रिलिजियस और चॅरिटेबल पर्पज अँड लेट ॲट अ नॉमिनल और कॉन्सेशनल्स रेंट. ठीक आहे, तर इथे पुन्हा त्यांनी दिलं आहे की पब्लिक ट्रस्टची प्रॉपर्टी असेल, रिलिजियस चॅरिटेबलसाठी ती प्रॉपर्टी यूज करत असेल, आणि गव्हर्नमेंटनी सांगितलं स्पेसिफिकली कंडिशनवर की इथे रेंट कंट्रोल अप्लाय होणार नाही, सो इथेही अप्लाय होणार नाही. त्यानंतर म्हटलं आहे प्रिमायसेस हेल्ड बाय अ पब्लिक ट्रस्ट, रिलिजियस और चॅरिटेबल पर्पज ॲडमिनिस्ट्रेड बाय द लोकल ऑथॉरिटी टू प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द वेस्टेड इन युनिव्हर्सिटी एस्टॅब्लिश्ड बाय अ लॉ फॉर द टाइम बिंग इन फोर्स. तर ह्या 4 बाबी दिल्या आहेत, इथे डायरेक्टली लागू होत नाही, शाल नॉट अप्लाय सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथून ट्रिक काढू शकता की ते 4 जसेच्या तसे ऑप्शन दिले तर होऊ शकता आपल्याला एक्झाम्समध्ये 4च्या 4ही ऑप्शन डायरेक्टली टाकतील आणि क्वेश्चन विचारतील की शॉल नॉट अप्लाय और अप्लाय. ठीक आहे, तर प्रोव्हाइडेड दॅट बिफोर इश्युइंग एनी डायरेक्शन अंडर दिस सबसेक्शन द स्टेट गव्हर्नमेंट शॅल इन्शुअर दॅट द टेनन्सी राईट ऑफ द एक्झिस्टिंग टेनंट आर नॉट ॲडव्हर्सली इफेक्टेड. हे जे गव्हर्नमेंट इथे कंडिशन्स विथ कंडिशन्स जे आपल्याला इथे एक्झम्पशन देत आहे शॅल नॉट अप्लायचं, तर तिथे हेही पाहिलं जाणार आहे. गव्हर्नमेंट इन्शुअर करून घेणार आहे की टेनंटला या लायसन्स किंवा टेनन्सी जी काही अग्रीमेंट झालेलं आहे त्याला त्याचे राईट्स व्हायलेट होत आहेत का, किंवा त्याच्या राईट्स कुठेही त्याला हार्डशिप जास्त होती आहे का, तर त्याला इफेक्ट होत आहे का, त्याला बाधा होती आहे का, याचंही स्टेट गव्हर्नमेंट आधी इन्शुअर करून घेणार आहे. ठीक आहे, आता प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द गव्हर्नमेंट खाली दिले तर ते काही महत्त्वाचं नाही. तुमच्याकडे 3 पॉईंट मी तुम्हाला सांगितले, एक तर गव्हर्नमेंट प्रॉपर्टी, लोकल गव्हर्नमेंट ऑथॉरिटी, 1 करोड, आणि हे 4 पॉईंट तुम्ही इथे या पेजवर लक्षात ठेवणं गरजेचं आहे प्रिलिम्ससाठी. त्यानंतर सरळ येऊया सेक्शन 4वर. सेक्शन 4मध्ये म्हटलं आहे पॉवर ऑफ ए स्टेट गव्हर्नमेंट टू इश्यू ऑर्डर इन रिस्पेक्ट ऑफ ए प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द लोकल ऑथॉरिटी. ओके, पॉवर ऑफ ए स्टेट गव्हर्नमेंट, इथे स्टेट गव्हर्नमेंटला पॉवर दिलेले आहे रेंट कंट्रोल ॲक्टनी. काय? टू इश्यू ऑर्डर इश्यू करत आहे इन रिस्पेक्ट ऑफ प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द लोकल ऑथॉरिटी. लोकल ऑथॉरिटी ज्या आहेत आपल्या, त्या लोकल ऑथॉरिटीचे जे काही आपल्याकडे प्रॉपर्टी आहे, प्रिमायसेस आहे, त्यावर स्टेट गव्हर्नमेंट काही ऑर्डर इश्यू करू शकतात. तर कशाबद्दल? नॉट विथ स्टँडिंग एनिथिंग कंटेन इन दिस ॲक्ट द स्टेट गव्हर्नमेंट मे फ्रॉम टाइम टू टाइम बाय जनरल और स्पेशल ऑर्डर डायरेक्ट दॅट द एक्झम्पशन ग्रांटेड टू द लोकल ऑथॉरिटी अंडर सबसेक्शन 1. जिथे आपण पाहिलं होतं 3मध्ये की एक्झम्पशन ग्रांट केलं होतं लोकल ऑथॉरिटीला की इथे जे आहे ते तुम्हाला एक्झम्प्टेडमध्ये ठेवलं आहे, तुम्हाला हा ॲक्ट लागू होणार नाही. Of section 3 shall be subject to such a condition and terms as it may specify either generally or specially in any particular case as the state government may in its discretion determine. ओके, तर डेफिनेटली जनरल आणि स्पेशल ऑर्डर काढून कुठे कुठे जरी एक्झम्पशन 3मध्ये दिलं असेल तरी 4 जो आहे तो स्टेट गव्हर्नमेंटला राईट देतो की तिथे तुम्ही लागू करू शकता का नाही का, की असे ऑर्डिनन्स जे काही तुमच्या ऑर्डर्स इश्यू करून हा जो एक्झम्पशन आहे तो थोड्या वेळापुरता किंवा टाईम टू टाईम काढून टाकण्यात येऊ शकतो, आणि तिथे त्या लोकल ऑथॉरिटीला स्पेशल ऑर्डरनी हा रेंट कंट्रोल ॲक्ट लावण्यात येऊ शकतो. ओके, सो सेक्शन 5मध्ये म्हटलं आहे सीजेशन ऑफ एक्झम्पशन. ठीक आहे की नाही, हे जे एक्झम्पशन राहिले त्याची सुटका कधी होणार? ठीक आहे की नाही, एका लोकल ऑथॉरिटीवर किंवा ट्रस्टवर एक एक्झम्पशन लावलेलं आहे शाल नॉट अप्लाय म्हणून, याच्यामधून सुटका होऊ शकते का, एक्झम्पशन मिळू शकतं का? तर बघूया, वेअर देअर इज एनी कॉन्ट्राव्हेन्शन्स ऑफ एनी कंडिशन्स ऑर टर्म सब्जेक्ट टू विच एनी एक्झम्पशन इज ग्रांटेड बाय ऑर अंडर द प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट, it shall be the competent for the state government to direct that the such exemption shall cease to have effect from such a date as may be specified in the order. ज्या दिवशी तुम्हाला एक्झम्पशन दिलं आहे त्या दिवसापासून त्या डेटपासून एक्झम्पशन लागणार आहे. ज्या दिवशी ते 4 नंतर किंवा 4 नुसार किंवा कुठेही एक्झम्पशन सीज केलं आहे तुमचं, तर त्या दिवसापासून तुमचं एक्झम्पशन काढून टाकण्यात येणार आहे, सुटका मिळणार आहे. हा ही सेक्शन इतका महत्त्वाचा नाही, 4-5 आपल्यासाठी. आपल्याकडे महत्त्वाचं आहे आता सेक्शन 6.
प्रोव्हिजन विथ रिगार्ड टू स्टँडर्ड रेंट नॉट टू अप्लाय टू सर्टन प्रिमायसेस. काही सर्टन प्रिमायसेस आहे जे की आपल्याकडे पुढे आता आपल्याला स्टँडर्ड रेंटबद्दल सांगतात. स्टँडर्ड रेंट मीन्स एक प्रमाणित रेंट जो की ठरवून दिलेला रेंट आहे तो. तर इथे काही सर्टन प्रिमायसेसला तो लागू होणार नाही, तर कुठल्या प्रिमायसेसला लागू होणार नाही याबद्दल खाली सांगितलं. तर हे महत्त्वाचं आहे आपल्याला प्रिलिम्ससाठी. ठीक आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की जिथे महत्त्वाचं आहे तिथे थोडंसं हळू जाऊया. नॉट विथ स्टँडिंग एनिथिंग कंटेन इन दिस ॲक्ट, या ॲक्टमध्ये काहीही सांगितलं असेल तरीही फ्रॉम द कमेन्समेंट ऑफ दिस ॲक्ट, ज्या दिवशी आपण अंमलबजावणी या ॲक्टची सुरू केलेली आहे, द प्रोव्हिजन रिलेटिंग टू द स्टँडर्ड रेंट अँड परमिटेड इन्क्रीज शॅल नॉट अप्लाय टू एनी प्रिमायसेस. स्टँडर्ड रेंट जे की कोर्ट ठरवून देते, प्रमाणित रेंट हा असणार आहे तुमच्या मॅटरमध्ये, तुम्ही एवढा रेंट घ्यायला हवा, एवढा नाही घ्यायला हवा. अँड शॅल परमिटेड इन्क्रीज, आणि किती प्रमाणात दरवर्षी इन्क्रीज करायला हवा हा रेंट जो आहे, शॅल नॉट अप्लाय टू द प्रिमायसेस लेट ऑर गिवन ऑन लायसन्स इन अ बिल्डिंग. ओके, जे की लेट आणि गिवन ऑन लायसन्स जी प्रिमायसेस दिली आहे त्याला हा ॲक्ट लागू होणार नाही इथे असं सांगत आहेत. वेदर न्यूली कन्स्ट्रक्टेड, मग ती लायसन्सवर दिलेली प्रॉपर्टी न्यूली कन्स्ट्रक्टेड असेल तरीही नाही. ऑर अदरवाईज वेअर द प्रिमायसेस वेअर नॉट लेट ऑर गिवन ऑन लायसन्स फॉर अ कंटिन्युअस पिरियड ऑफ 1 year, आणि किंवा मग 1 वर्षासाठी कंटिन्युअसली ती प्रॉपर्टी कुणालाही प्रिमायसेसवर दिलेली नाही आहे. ठीक आहे, सॉरी लायसन्सवर दिलेली नाही आहे, रेंटनी दिलेली नाही, तर मॅटर करणार नाही. इथे लायसन्ससाठी जे काही बिल्डिंग्स आहेत त्या देतात तिथे लायसन्सच्या रूलनुसारच तिथे त्यावर नियम लागणार आहे, या ॲक्टनुसार नाही, आणि हा ॲक्ट त्याच्यावर लागणार नाही. बट इथे प्रोवायझो दिलाय, प्रोव्हाइडेड दॅट नथिंग इन दिस सेक्शन शाल अप्लाय टू, अप्लाय होणार नाही या सेक्शन, हा जो सेक्शन आहे ते कशावर अप्लाय होणार नाही. प्रिमायसेस रिफर टू इन सेक्शन 20 and 21. 20 and 21 जे समोर पाहू आपण जे काही आहे ते, तर त्या 21 आणि 21वर हा जो सेक्शन 6 आहे याचे रूल लागू होणार नाही. म्हणजे तिथे हा ॲक्ट लायसन्सवरच्या प्रॉपर्टीवर सुद्धा लागू होईल असं सांगतात. द प्रिमायसेस विच आर constructed or reconstruct in any housing scheme undertaking by the government of the Maharashtra housing area डेव्हलपमेंट, ज्याला की आपण महाडा म्हणतो, तर अशा प्रकारच्या प्रॉपर्टीवर हे ॲक्ट तिथे लागू होणार. आणि हे जे नियम जनरल रूलमध्ये स्टार्टिंगला सांगितले की लायसन्सवर प्रॉपर्टीला लागू होणार नाही, तिथे हा प्रोव्हायझो दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे फक्त सेक्शन 6मध्ये काय महत्त्वाचं आहे तर ते वेदर न्यूली कन्स्ट्रक्टेड, लायसन ऑर कंटिन्युअस ऑफ 1 period, लायसन्स आणि लेट ऑर लायसन्सवर प्रॉपर्टी दिली असेल तर तिथे हे एक्झम्पशन आहे. मग ती लायसन्स फॉर कंटिन्युअस पिरियड ऑफ 1 yearसाठी दिलेली असो किंवा न्यूली कन्स्ट्रक्टेड असो, इथे एक्झम्पशन दिले आहे, हा ॲक्ट लागू होणार नाही असं तिथे सांगितलं. ह्या 2 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या सेक्शन 6मध्ये. सेक्शन 7मध्ये आता सगळ्या डेफिनेशन दिलेल्या आहेत, तर काही सगळ्या डेफिनेशन महत्त्वाच्या नाही आहे, ज्या डेफिनेशन महत्त्वाच्या त्या आपण पाहूया. इन दिस ॲक्ट अनलेस देअर इज एनिथिंग रिप्युग्नंट टू सब्जेक्ट ऑर कॉन्टेक्स्ट. ठीक आहे, इथे जेवढ्या काही डेफिनेशन दिल्या आहेत तर ॲक्ट संपेपर्यंत जिथे जिथे या डेफिनेशनचा उल्लेख होणार आहे तिथे त्याचा तसाच आपण अर्थ पकडायचा आहे. बट वेदर जर कुठे पर्टिक्युलरली त्याचा अर्थ वेगळा दिला नसेल तर. सो कम्पेटेंट ऑथॉरिटी मीन्स द कम्पेटेंट ऑथॉरिटी अपॉइंटेड अंडर सेक्शन 40. सेक्शन 40मध्ये आपल्याला एक कम्पेटेंट ऑथॉरिटीचं कॉन्स्टिट्यूशन दिलेलं आहे. कोण कोण कम्पेटेंट ऑथॉरिटी आहे, एक सिव्हिल जज असणार आहे, कलेक्टर असणार आहे. ही कम्पेटेंट ऑथॉरिटीच्या पर्टिक्युलर कामासाठी, रेंट कंट्रोलच्या मॅटरसाठी तुम्हाला तिथे स्थित करून दिलेली आहे, ती कम्पेटेंट ऑथॉरिटी आहे, त्याला आपण कम्पेटेंट ऑथॉरिटी म्हणायचं, जी की 40मध्ये आपल्याला तिचं कॉन्स्टिट्यूशन दिलं आहे की तर कशा प्रकारे कम्पेटेंट ऑथॉरिटी कॉन्स्टिट्यूट केली जाते. तर गव्हर्नमेंट ऑथॉरिटी नंतरची डेफिनेशन आहे ती आपल्याला विचारण्यात अजिबात येणार नाही आणि महत्त्वाची नाही. जे काही कोऑपरेटिव्ह सोसायटीचा अलॉट केलेल्या गव्हर्नमेंटनी काही कुठलेही जे काही रजिस्टर्स आहेत तर त्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज आहे. तर सेक्शन 3वर येऊया. सेक्शन 7(3) काय म्हणतो बघूया. लँडलॉर्ड ही महत्त्वाची डेफिनेशन आहे. लँडलॉर्डबद्दल सरळ प्रिलिम्समध्ये क्वेश्चन येतो की हू इज अ लँडलॉर्ड अंडर द रेंट कंट्रोल ॲक्ट. ठीक आहे की नाही, की कुणाला लँडलॉर्ड म्हणायचं, तर आपण बघूया कोणाला म्हणायचं. लँडलॉर्ड मीन्स एनी पर्सन हू इज फॉर द टाइम बिंग रिसिविंग ऑर एंटायटल टू रिसिव्ह अ रेंट. ओके, लँडलॉर्ड तो आहे की जो टेनंटकडून रेंट रिसिव्ह करतो आहे बाय द वे ऑफ अग्रीमेंट, त्यांचं जो काही अग्रीमेंट टर्म्स अँड कंडिशन आहेत त्याप्रमाणे, आणि तो एंटायटल आहे रिसिव्ह करण्यासाठी. व्हॉट इज मीन बाय एंटायटल, तर ही हॅज अ राईट टू कलेक्ट द रेंट फ्रॉम द टेनंट्स. ठीक आहे की नाही, तो घेण्यासाठी एंटायटल आहे, त्याच्याकडे त्या प्रॉपर्टीची ओनरशिप आहे आणि तो त्या प्रॉपर्टीचा जेन्युइन लँडलॉर्ड आहे. किंवा मग लँडलॉर्डने दुसऱ्या पर्सनला लँडलॉर्डचा राईट अलॉट केलेला आहे आणि तो पर्सन त्याच्या एंटायटल आहे, सेकंड पर्सन जो आहे तो
तर त्यालाही आपण लँडलॉर्ड म्हणायचं. म्हणजे जो एंटायटल आहे आणि जो रिसीव्ह करतो रेंट, हे दोन शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे प्रिलिम्ससाठी. इन रिस्पेक्ट्स ऑफ एनी प्रिमायसेस वेदर ऑन हिज ओन अकाउंट ऑर ऑफ हिज अकाउंट, ऑन अकाउंट, ठीक आहे. तर तिथे जसं मी आता सांगितलं, स्वतः घेत असेल किंवा दुसऱ्याला कोणाला घ्यायला सांगत असेल, कोणाला तो अदर बिहाफवर तो काम करून घेत असेल लँडलॉर्डचं, ऑन बिहाफ फॉर द बेनिफिट ऑफ एनी अदर पर्सन्स ऑर अ ट्रस्टी और गार्जियन, ठीक आहे की नाही. समजा जर एखाद्या ट्रस्टीसाठी तो ट्रस्टी म्हणून काम करत असेल बेनिफिशियल इंटरेस्टमध्ये, तर त्यालाही आपण ट्रस्टी आणि गार्जियन असेल कोणी, तर गार्जियन जर रेंट कलेक्ट करत असेल ॲज अ लँडलॉर्ड म्हणून बेनिफिटसाठी, जो की एंटायटल पर्सन आहे त्याच्यासाठी, तर इथे आपण त्याला लँडलॉर्ड म्हणू शकतो. एवढंच महत्त्वाचं आहे इथे. तरीही थोडं पाहूया. ऑर रिसिवर्स फॉर एनी अदर पर्सन्स ऑर हू वूड सो रिसिव्ह द रेंट ऑर बी एंटायटल टू रिसिव्ह द रेंट इफ द प्रिमायसेस वेअर लेट to the tenant and includes any persons not being a tenant who from time to time derives a title under the landlord. ओके, आता इथे तेच म्हटलं आहे त्यांनी पुन्हा की जे काही आहे ते तुम्हाला टेनंटकडून रिसिव्ह तुम्ही रेंट करत आहात किंवा टेनंट न देता दुसऱ्या टेनंटच्या बिहाफवर जरी कुणाकडनं रिसिव्ह करत असेल टेनन्सीच्या अग्रीमेंटमध्ये, तर तुम्हाला इथे डायरेक्टली लँडलॉर्डच्या डेफिनेशनमध्ये टाकण्यात येणार, त्या पर्सनला लँडलॉर्ड म्हणण्यात येणार आहे. सेकंड इम्पॉर्टंट डेफिनेशन जी की लिगल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, पण लिगल रिप्रेझेंटेटिव्ह इथून आपल्याला विचारत नाही बिकॉज CPCमध्ये स्पेशल प्रोव्हिजन आहे लिगल रिप्रेझेंटेटिव्हचं, आणि इथे लिगल रिप्रेझेंटेटिव्हची डेफिनेशन तीच दिली आहे की जी CPCमध्ये सांगितलं त्यालाच लिगल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणा असं ते सांगत आहेत. License is important in respects of any premises or any part thereof, means the persons who is in occupations of a premises or such a part as the case may be under the subsisting agreement for license given for a license fee for or charge and include any persons in occupation of a premises or part thereof in the premises. ठीक आहे. तर इथे सरळ म्हटलं जो पर्सन लायसन्सवर प्रॉपर्टी घेतो आहे, लायसन्सचं अग्रीमेंट करून प्रॉपर्टी घेतो आहे, आणि ते लायसन्सची ज्याला म्हणतो आपण तर रेंट म्हणत नाही, त्याला फी आणि चार्जेस म्हणतो. फी आणि चार्जेस अकॉर्डिंग टू द लायसन्स अग्रीमेंट तो देतो आहे, तर त्याला आपण लायसन्सी म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचं आता लोकल अथॉरिटी मीन्स त्यानंतर लोकल अथॉरिटी काही महत्त्वाचं नाही. म्युनिसिपल काउन्सिल, जिल्हा परिषद, हे सगळ्या डेफिनेशन्स महत्त्वाचे नाही. आता डेफिनेशन महत्त्वाची आपण लिहिली 7 मधली 7. ठीक आहे. पेइंग गेस्ट कोण असतो, जे की आपण एक पेइंग गेस्ट ठेवत असतो. ठीक आहे. आणि तो आपल्यासोबतच राहत असतो, म्हणून ही डेफिनेशन 7 या सेक्शनमध्ये असं लक्षात ठेवू शकतो आपण. तर मीन्स अ पर्सन नॉट बिईंग अ मेंबर ऑफ द फॅमिली हू इज गिवन अ पार्ट ऑफ द प्रिमायसेस इन विच द लायसन्स आर रिसाइड्स ऑन लायसन्स. डेफिनेटली. तर इथे पेइंग गेस्ट मीन्स अ पर्सन नॉट बिईंग अ मेंबर ऑफ द फॅमिली. तो फॅमिलीचा मेंबर नाही आहे, पण आपल्याकडेच जेवणार, आपल्याकडेच राहणार, आपल्या घराचा मेंबरसारखाच तो राहणार, पण तो आपल्याला त्याचे पैसे देणार आणि आपण त्याला पेइंग गेस्ट म्हणून ठेवणार. पेइंग म्हणजे पे करून राहणारा गेस्ट. सो 7 सोबत राहतो म्हणून 7 सेक्शनमध्ये त्याला इथे दिलेलं आहे. सो हू गिवन अ पार्ट ऑफ द प्रिमायसेस, त्याला एक पार्ट ऑफ द प्रिमायसेस दिलेला आहे. इन विच द लायसन्स आर रिसाइड्स ऑर लायसन्स. ठीक आहे. तर याला आपण पेइंग गेस्ट म्हणू. परमिटेड इन्क्रीज काय आहे की परमिटेड इन्क्रीज म्हणजे जर एक लिगल याच्यामध्ये राहून तुम्ही परमिट करत आहात, इन्क्रीज करत आहात जे काही तुमचा रेंट आहे तो, मीन्स इन्क्रीज इन अ रेंट परमिटेड अंडर द प्रोव्हिजन ऑफ दिस ॲक्ट. या ॲक्टमध्ये परमिशन दिली आहे की तुम्ही इतका रेंट वाढू शकता पुढे, एवढा रेंट अजून वर्षाला वार्षिक रेंट आहे तो 4% असा वाढू शकता. तर डेफिनेटली इथे परमिटेड इन्क्रीज त्याला म्हटलं जाणार आहे, कारण वारंवार जे आहे ते खर्च वाढत चालला. लँडलॉर्डलाही थोडाफार खर्च आता काळानुसार वाढतोय. तो परमिटेड इन्क्रीज हा प्रोव्हिजन आपल्याला इथे दिलेला आहे की ठीक आहे वाढू शकता, नाही तर 8,000 आणि 4 वर्षापासून तुम्ही राहत होता तर आता 1ही रुपया वाढवणार नाही असं होऊ शकत नाही. प्रिमायसेस 7-9 मध्ये दिलाय. तर व्हॉट इज प्रिमायसेस मीन्स एनी बिल्डिंग ऑर पार्ट ऑफ ए बिल्डिंग लेट ऑर गिवन ऑन लायसन्स सेपरेटली अदर दॅन द फार्म बिल्डिंग इन्क्लुडेड. ओके. सर इथे सगळ्या जे बिल्डिंग्स आहेत तर ते पार्ट ऑफ ए बिल्डिंग असेल तुमचा, तर याला पार्ट ऑफ ए बिल्डिंग असेल लायसन्सवर दिला असेल तर त्याला तुम्ही प्रिमायसेस म्हणा. पण अदर दॅन अ फार्म बिल्डिंग, जे फार्म हाऊसेस वगैरे असतात त्याला इथे इन्क्लूड केलेलं नाही आहे. फक्त इथे बिल्डिंग्स आणि पार्ट ऑफ ए बिल्डिंग यांना इन्क्लूड केलेलं आहे. तर जे काही तुमचे गार्डन्स आहेत, ग्राउंड्स आहे, गॅरेजेस आहेत, ते आउट हाऊसेस आहेत, यांना पार्ट ऑफ ए बिल्डिंग म्हटलं जातं. आणि हे काय आहे तुमचे प्रिमायसेसमध्ये येणार आहे. फक्त फार्म हाऊस जे की अदर दॅन द फार्म बिल्डिंग सोडून सगळे याच्यामध्ये येणार आहे. तर हा प्रश्न तुम्हाला एक प्रिलिम्समध्ये येऊ शकतो. त्यानंतर एनी फिटिंग अफिक्स्ड टू सच अ बिल्डिंग ऑर पार्ट ऑफ ए बिल्डिंग फॉर द मोर बेनिफिशियल एन्जॉयमेंट देअर टू. जे काही मोर बेनिफिशियल जे गॅलरीज आहेत किंवा आउट हाऊसेस काढलेले असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल तर ते पार्ट ऑफ ए बिल्डिंग म्हटले जाईल. अफिक्स आहे पण त्या बिल्डिंगला अफिक्स असली पाहिजे, अटॅच असली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींना प्रिमायसेस असं म्हटलं जाणार आहे.
त्यानंतर स्टँडर्ड रेंटची डेफिनेशन 7.14 मध्ये दिली आहे. इन रिलेशन टू एनी प्रिमायसेस मीन्स वेअर द स्टँडर्ड रेंट इज फिक्स्ड बाय द कोर्ट. तर एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला की एखाद्या प्रिमायसेसच्या रिलेटिंग प्रमाण भाडे, ठीक आहे की नाही, इथे तुम्हाला कोर्टाने करून दिलेले आहे, कोर्टाने ठरवून दिले आहे, तर त्याला आपण स्टँडर्ड रेंट असं म्हणू शकतो. त्यानंतर दुसरी डेफिनेशन आहे आपल्याकडे महत्त्वाची 15 मध्ये 7.15 जी की टेनंट आहे. Tenant means any persons by whom or on whose account rent is payable for any premises and includes such a persons who is a tenant. ठीक आहे, तुम्हाला तर पहिले जो टेनंट रेंट देतो आणि त्याच्या अकाउंटवर दुसरा पर्सन कोणी रेंट देत असेल बिहाफवर, त्याचा एजंट वगैरे, तर तो तुमचा टेनंट आहे. बट आता अजून काही पर्सनला त्यांनी इन्क्लूड केलं आहे, हू इज अ टेनंट. ठीक आहे की नाही, तर हू इज अ टेनंट जो की स्वतः टेनंट आहे तुमच्याकडे राहतो, ज्यांनी अग्रीमेंट केला तो टेनंट. हू इज अ डीम्ड टेनंट, ठीक आहे की नाही, कुठलाही मानलेला टेनंट असेल तो टेनंट. हू इज अ सब टेनंट ॲज परमिटेड अंडर अ कॉन्ट्रॅक्ट और बाय द प्रिमायसेस और अ कन्सेंट ऑफ द लँडलॉर्ड. ठीक आहे की नाही, जो कोणी सब टेनंट आहे की एक टेनंट, सब टेनंट मीन्स मी टेनंट आहे आणि माझ्या बेसिसवर मी टेनंट तुमच्याकडनं प्रॉपर्टी घेऊन दुसऱ्याला ती प्रॉपर्टी देते, पण विथ द परमिशन ऑफ द लँडलॉर्ड. सो याला सब टेनंटलाही इथे इन्क्लूड केल्या, परमिटेड अंडर द कॉन्ट्रॅक्ट ऑफ द परमिशन ऑफ द कन्सेंट ऑफ द लँडलॉर्ड. मी एक प्रॉपर्टी तुमच्याकडून घेऊन दुसऱ्याला टेनंटवर देते आहे, टेनन्सी ॲग्रीमेंट करून देते आहे, तर दिस इज ऑल्सो अ टेनंट. हू हॅज डिलिव्हर्ड टायटल अंडर द टेनंट, ठीक आहे, ज्याला टायटल मिळालं टेनंटचं तो टेनंट आहे. टू हुम इंटरेस्ट इन परमायसेस हॅज बीन असाइन्ड और ट्रान्सफर्ड ॲज अ परमिटेड. ठीक आहे, ज्याला पोट भाडेकरू किंवा भाडेकरू म्हणून तुम्हाला राईट दिलेला आहे, ट्रान्सफर केला आहे, इंटरेस्ट दिलेला आहे प्रिमायसेसमध्ये, तर तो टेनंट आहे. By virtue of or under the provision of any of the repealed acts, a person who is deemed to be a tenant under section 25. सब टेनन्सी बद्दल सेक्शन 25 मध्ये सांगितलं आहे, तर तोही टेनंट आहे तुमचा. अ पर्सन टू हुम इंटरेस्ट इन अ प्रिमायसेस हॅज बीन असाइन्ड और ट्रान्सफर्ड ॲज अ परमिटेड अंडर सेक्शन 26. हेही टेनंट आहे. पाहूया पुढे. इन रिलेशन्स टू एनी प्रिमायसेस वेन द टेनंट डाईज वेदर द occurred before after the commencement of the act any member of the tenant's family. ओके, जर टेनंटची डेथ झाली टेनन्सी ॲग्रीमेंट असताना सुरू असताना, तर एनी मेंबर ऑफ द टेनंट फॅमिली तो टेनंट मानला जाणार आहे इथे. वेअर दे आर लेट फॉर रेसिडन्स इज रिसाइडिंग, और तो रेसिडेंट पर्पजसाठी राहत असेल आणि ते रिसाइडिंग आहे, तर तेच टेनंट तुमचे आहे. जो कोणीही अग्रीमेंट केला होता तो आता नाही, डेथ झालेला आहे, तर त्याचे जे काही LRs आहेत, फॅमिली मेंबर आहेत, ते टेनंट्स आहेत. वेअर दे आर लेट फॉर एज्युकेशन, बिझनेस, ट्रेड और स्टोरेज इज युझिंग द प्रिमायसेस फॉर एनी सच पर्पज. कुठल्याही प्रकारे तुम्ही रेंटवर प्रॉपर्टी दिली आहे टेनंटची ॲग्रीमेंट करून, पण तो पर्टिक्युलरली मेन टेनंट आहे, त्याची डेथ झाली आहे, तर त्याचे फॅमिली मेंबर्स LRs तुमचे टेनंट राहणार आहे ड्युरिंग द टेनन्सी ॲग्रीमेंट. जोपर्यंत संपुष्टात येत नाही, डिस्पोजल ऑफ होत नाही तोपर्यंत, मग तुम्ही ते नंतर कंटिन्यू काय करायचं, डिस्पोज ऑफ करायचं का टर्मिनेट करायचं काय ठरवू शकता. With the tenant at the time of his death or his absence of such a member, any heir of the deceased tenant has may be decided in the absence of the agreement by the court. तर इथे सरळ म्हटलंय की जे फॅमिली मेंबर आहे ते त्याच्यासोबत ज्याची तेव्हा डेथ झाली, जे टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये ते सोबत राहत होते, तर ते डिसाईड करून घेऊ शकतात कोर्टामधून की आता आम्ही या प्रॉपर्टीवर, या प्रिमायसेसवर आम्हाला टेनंट म्हणून नेमून द्या म्हणून. ठीक आहे, जर काही वाद झाले, काही प्रॉब्लेम्स आले, तर हे कोर्टाची धाव घेऊ शकतात. आणि इन द अब्सेन्स ऑफ ॲग्रीमेंट, तसं काही अब्सेन्स नसेल, ॲग्रीमेंट नसेल काही तसं की आम्ही याच्या डेथ नंतर आम्ही इथे टेनंट राहणार, तर मग आता लँडलॉर्ड जर म्हणत असेल की आता निघून जात, ते कोर्टाकडनं डिसाईड करून घेऊ शकतात की आता आम्हाला इथे टेनन्सीचा राईट द्या म्हणून. इथे एक्सप्लेनेशन दिलं आहे. द प्रोविजन ऑफ दिस क्लॉज ऑफ ट्रान्समिशन ऑफ टेनन्सी shall not be restricted to the death of the original tenant but shall apply even on the death of any subsequent tenant who becomes a tenant under these provisions on the death of the last preceding tenant. तर इथे काय म्हटलं आहे की मेन टेनंटची डेथ झाली म्हणूनच हा सेक्शन अप्लाय होणार नाही, तर सब टेनंटची डेथ झाल्यानंतरही सेम हा सेक्शन असाच्या असाच इथे अप्लाय होणार आहे. ठीक आहे, तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मेन ॲग्रीमेंटमधला लँडलॉर्ड मिळाला तर त्याचे फॅमिली मेंबर येतात, पण सब टेनंट जर ॲग्रीमेंटही त्यांनी ॲग्रीमेंटच केलेलं आहे, तर त्या सब टेनंटची जरी डेथ झाली तर त्याच्याही फॅमिली मेंबर्सला हा राईट मिळणार आहे सेम. ठीक आहे, तर आता हा आपला डेफिनेशनचा क्लास इथे पूर्ण झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया चॅप्टर 2 ऑफ द रेंट कंट्रोल ॲक्ट. आय होप तुम्हाला चांगल्या प्रकारे कन्सेप्ट क्लिअर होतील. जिथे महत्त्वाचं नाही तिथे अजून एकदा सांगते की मी थोडं फास्ट जाणार आहे, पण काहीही गरज नाही, तुम्हाला सगळा रेंट कंट्रोल ॲक्ट कव्हर करून मिळेल. सो जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांना जो हा मराठीतला आपला लेक्चर आहे JMFCच्या स्टुडंटला व DJच्या स्टुडंटला नक्कीच मिळायला हवं. तर थँक्यू सो मच.